accept a string from the user and check whether it is palindrome or not. Implement stack operations using array built-in functions. आता इथं त्यांनी आपल्याला स्पेसिफिकली सांगितलंय की युजर कडून काय करा, स्ट्रिंग ऍक्सेप्ट करा आणि ती स्ट्रिंग पॅलिंड्रोम आहे की नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. मग पॅलिंड्रोम स्ट्रिंग म्हणजे काय, तर जर आपण एखादी स्ट्रिंग सरळ वाचली आणि रिव्हर्स वाचली आणि ते दोन्ही जर सेम असतील तर आपण त्या टाइपच्या स्ट्रिंगला काय म्हणतो, पॅलिंड्रोम. एक्झाम्पल घ्यायचं झालं तर PHP सरळ वाचली, रिव्हर्स वाचली, सेम आहे, सो ही काय झाली आपली पॅलिंड्रोम स्ट्रिंग. सेकंड एक्झाम्पल बघायचं झालं तर नयन, NAYAN, रिव्हर्स वाचलं तरी NAYAN, सो ही काय झाली आपली पॅलिंड्रोम स्ट्रिंग. किंवा मॅडम, MADAM, रिव्हर्स वाचलं तरी MADAM, सो ही झाली पॅलिंड्रोम स्ट्रिंगची एक्झाम्पल्स. सो आपल्याला चेक करायचंय की दिलेली स्ट्रिंग पॅलिंड्रोम आहे की नाही. जर मी ABC म्हटलं तर काय असेल ती नॉन पॅलिंड्रोम स्ट्रिंग, कारण रिव्हर्स केलं तर काय येते CBA. ABC आणि CBA नॉट मॅचिंग, मग ती पॅलिंड्रोम स्ट्रिंग नसणार आहे. आणि त्यांनी स्पेसिफिकली आपल्याला सांगितलंय इम्प्लिमेंट स्टॅक ऑपरेशन्स युझिंग अरे बिल्ट इन फंक्शन्स. अरे मध्ये आपल्याला बरेचसे बिल्ट इन फंक्शन्स दिलेले आहेत, त्यातले स्टॅक साठी लागणारे जे ऑपरेशन्स किंवा जे फंक्शन्स दिलेले आहेत तेच वापरून आपल्याला हा प्रोग्राम काय करायचा आहे, एक्झिक्यूट करायचा आहे. सो बघूयात आपण हा प्रोग्राम कशा पद्धतीने करायचा आहे ते. सो जर ह्याचा HTML फॉर्म बघितला, प्रोग्राम पण बघून आपल्याला ठरवता यायला पाहिजे. आपल्याला फक्त काय लागेल, टेक्स्ट बॉक्स, सबमिट बटन आणि रिसेट बटन. So बघा, HTML, हेड, टायटल, palindrome using array stack operations, body, less than question mark PHP, $INP is equal to $_post str. सो आपण काय करतो, डायरेक्ट PHP च्या ह्याला आले मी. सो आपण HTML एकदा फक्त रिवाइज करू. सो HTML, हेड, टायटल, palindrome using array operations, body, form, action is equal to assignment2_a2.php. ज्यावेळेस मी सबमिट बटन वर क्लिक करणार आहे त्यावेळेस assignment2_a2.php ला आपला कंट्रोल रिडायरेक्ट होईल. मेथड इज इक्वल टू पोस्ट, एंटर द स्ट्रिंग, इनपुट टाइप इज इक्वल टू टेक्स्ट, नेम इज इक्वल टू str. सो या ठिकाणी बघा, एंटर करायची स्ट्रिंग जस्ट आपण प्रिंट केलेला आहे. इनपुट टाइप साठी टेक्स्ट बॉक्स घेतलेला आहे, त्याचं नेम पॅरामीटर घेतलेलं आहे str. सो इनपुट टाइप सबमिट, इनपुट टाइप रिसेट. सो सबमिट बटन आणि रिसेट बटन. जर HTML फॉर्म आपला साधा सिंपल आहे, कसा वर्क होतोय बघूयात. एंटर स्ट्रिंग, टेक्स्ट बॉक्स, सबमिट बटन, क्लिअर बटन. तुम्हाला हवा तसा तुम्ही HTML फॉर्म डिझाइन करू शकता. आता आपण नेक्स्ट बघूयात आपली PHP ची स्क्रिप्ट. सो लेस दॅन क्वेश्चन मार्क PHP, इथं आपली काय झालेली आहे, PHP ची स्क्रिप्ट सुरू झालेली आहे. $INP इज इक्वल टू $_post str. सो str आहे आपलं इथलं नेम पॅरामीटर, एंटर स्ट्रिंग मधलं नेम पॅरामीटर str. युजरनी टाकलेली स्ट्रिंग, इनपुट केलेली स्ट्रिंग आपण कुठल्या व्हेरिएबल मध्ये स्टोअर करतोय, $INP. नेक्स्ट $A इज इक्वल टू अरे पॅरेंथेसिस सेमिकोलन. सो अरे पॅरेंथेसिस सेमिकोलन काय करणार आहे, तर एम्प्टी अरे क्रिएट करणार आहे. म्हणजे $A काय असणार आहे आपला एम्प्टी अरे. सध्या तरी त्या अरे मध्ये कोणतेही इलेमेंट असणार नाहीत. सो $A इज अरे व्हेरिएबल. त्यानंतर आपण एक फ्लॅग नावाचं व्हेरिएबल घेतलेलं आहे. $flag इज इक्वल टू फॉल्स. सुरुवातीला आपण काय केलेलं आहे, हे फ्लॅग व्हेरिएबल फॉल्सला सेट केलेलं आहे. नेक्स्ट, फॉर $I is equal to 0, $I less than strlen $INP. सो strlen फंक्शन हे लेंथ काउंट करण्यासाठी यूज केलं जातं. मग कशाची लेंथ काउंट करणार आहोत आपण, $INP. $INP काय आहे, युजरनी एंटर केलेली स्ट्रिंग काय आहे, $INP. सो सपोज PHP टाकलं
तर $INP strlen ऑफ $INP. सो काय आउटपुट येईल 3. जर मी strlen ऑफ नयन, सपोज आपलं टेक्स्ट स्ट्रिंग असेल नयन, सो strlen काय येईल 5. सो तितक्या वेळेस आपलं हे फॉर लूप एक्झिक्यूट होईल. म्हणजे PHP टाकलं तर 3 वेळेस एक्झिक्यूट होईल, नयन टाकलं तर 5 वेळेस एक्झिक्यूट होईल. $i प्लस प्लस. आता स्टॅकचं 2 महत्वाचे फंक्शन्स आहेत, अरे अंडरस्कोर पुश आणि अरे अंडरस्कोर पॉप. सुरुवातीला आपला अरे हा एम्प्टी आहे, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये काय करायचं आहे, व्हॅल्यूज इन्सर्ट करायच्या आहेत. सो तुम्हाला सगळ्यांना आतापर्यंत DS मध्ये झालेलं आहे की स्टॅकचं वर्किंग कसं होतं, लास्ट इन फर्स्ट आउट. ठीक आहे, म्हणजे जो शेवटी जाणार तो पहिल्यांदा काय होतो, आउट होतो, आणि जो इनपुट करणार तो आपण टॉपला काय करत जातो, ऍड करत जातो. सो बघा, अरे अंडरस्कोर पुश $a, $INP ऑफ $i. सो $a काय असणार आहे आपला अरे, $a काय आहे आपला एम्प्टी अरे, आणि त्याच्यामध्ये आपण 1 by 1 व्हॅल्यूज काय करतोय, डिस्प्ले करतोय. सपोज आपण PHP टाकलं तर सुरुवातीला काय जाईल P, नंतर काय जाईल H, नंतर काय जाईल P. सो अरे अंडरस्कोर पुश फंक्शन टेक्स 2 पॅरामीटर्स. पहिलं म्हणजे अरे, ज्याच्यामध्ये आपल्याला एलिमेंट्स पुश करायचे आहेत, आणि सेकंड म्हणजे जी व्हॅल्यू पुश करायची आहे ती. सो अरे अंडरस्कोर पुश फंक्शन इथे काय होईल, वर्क होईल. त्यानंतर नेक्स्ट आपण काय घेतलेलं आहे कोड मध्ये बघा, for $i is equal to 0, $i less than count of $a. आता इथे काउंट ऑफ $a घेतलेला आहे. $a मध्ये आता काय असणार आहे, अरे पुश वर्क झाल्यानंतर जेवढे काही कॅरेक्टर्स त्याच्यात आपण पुश करणार त्याचा काउंट इथे रिटर्न होईल. फॉर एक्झाम्पल PHP घेतलं तर काउंट किती होईल, 3 रिटर्न होईल. जर आपण नयन स्ट्रिंग घेतली तर काउंट किती रिटर्न होईल, 5. आणि तितक्या वेळेस हे लूप फॉर लूप काय केलं जाईल, एक्झिक्यूट केलं जाईल. $i प्लस प्लस. इफ आता आपण एलिमेंट्स पुश केले, मग अशीच मी सांगितलं आपण काय मॅच करणार आहे, स्ट्रेट स्ट्रिंग इक्वल टू रिव्हर्स स्ट्रिंग. आता आपण रिव्हर्स स्ट्रिंग बघतोय. सो अरे अंडरस्कोर पॉप ऑफ $a, $a व्हॅल्यूज 1 by 1 काय केल्या जातील, पॉप केल्या जातील, इक्वल टू $INP ऑफ $i. $INP काय आहे, आपली स्ट्रिंग आहे. सो त्यातलं फर्स्ट कॅरेक्टर आणि अरे पॉप मधलं फर्स्ट कॅरेक्टर मॅच केलं जाईल. जर दोन्ही कॅरेक्टर सेम असतील तर फ्लॅग ट्रू ला सेट केला जाईल, $flag इज इक्वल टू ट्रू. एल्स तसं नसेल तर काय केलं जाईल, $flag इज इक्वल टू फॉल्स अँड ब्रेक. आता ऍट द एंड जर आपला फ्लॅग ट्रू असेल तर ती स्ट्रिंग काय असणार आहे, palindrome, otherwise the string is not palindrome. So if $flag equal to true, echo $INP is a palindrome string, else echo $INP is a non palindrome string. म्हणजे काय झालं, ट्रू असेल तर palindrome, फॉल्स असेल तर नॉट palindrome. आता या ठिकाणी मी HTML चं स्पॅन ऍट्रिब्यूट वापरलेलं आहे. सो स्पॅन ऍट्रिब्यूट काय करतं, तर त्या स्पॅन ऍट्रिब्यूटच्या मध्ये जे काही टेक्स्ट आहे त्याला जर फॉर्मॅटिंग करायचं असेल तर तुम्ही हा HTML चा कंट्रोल वापरू शकता. परत चेंज आउटपुट व्यवस्थित किंवा फॉर्मॅटेड दिसावं म्हणून मी ह्या ठिकाणी स्पॅन ऍट्रिब्यूट वापरलेलं आहे. सो कसं वर्क होईल ते, स्टाईल इज इक्वल टू कलर इज इक्वल टू रेड, फॉन्ट वेट इज इक्वल टू बोल्ड, फॉन्ट फॅमिली कॉमिक सन्स MS. सो जस्ट हे फॉर्मॅटिंग साठी स्पॅन ऍट्रिब्यूट वापरलेलं आहे. आणि त्याच्यामधलं जे काही टेक्स्ट आहे, $INP palindrome स्ट्रिंग, ते काय होईल, त्या रेड कलर मध्ये आणि कॉमिक सन्स फॉर्मॅट मध्ये डिस्प्ले होईल. एल्स जसं मग अशी सांगितलं, एल्स पार्ट मध्ये सुद्धा सेम कोड आहे, फक्त इथे काय होईल, स्पॅन कोड सेम घेतलेला आहे. पण जर आपली स्ट्रिंग पॅलिंड्रोम नसेल तर हे एल्स ब्लॉक एक्झिक्यूट होईल, $INP इज अ नॉन पॅलिंड्रोम स्ट्रिंग. सो हा झाला आपला PHP चा कोड. सो बघूयात कशा पद्धतीने वर्क होतोय. सो इथे सुरुवातीला मी टाकलं सपोज नयन, NAYAN, सबमिट. नयन इज अ पॅलिंड्रोम स्ट्रिंग. ठीक आहे, तर मी टाकलं PHP, बघूयात आपण PHP, सबमिट. PHP इज अ palindrome string. जर मी टाकलं ABCD,
सपोज ABCD. जर रिव्हर्स घेतलं DCBA पॅलिंड्रोम आहे का? नाही. ABCD इज अ नॉन पॅलिंड्रोम स्ट्रिंग. सो अशा पद्धतीने हा सेकंड प्रोग्राम एक्झिक्यूट होतो. सो सिंपल आहे. 2 मेन फंक्शन्स त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचे. कोणते कोणते? array अंडरस्कोर पुश आणि array अंडरस्कोर पॉप. array अंडरस्कोर पुश फंक्शनला 2 पॅरामीटर आहेत. array ज्याच्यामध्ये इलेमेंट्स ऍड करायचे आणि सेकंड पॅरामीटर असतं जो इलेमेंट ऍड करायचा आहे. आणि array अंडरस्कोर पॉपला फक्त एकच पॅरामीटर असतं $a. ज्या arrayतनं तुम्हाला इलेमेंट्स पॉप आउट करायचे ते तुम्ही ह्या ठिकाणी तो array ऍज अ पॅरामीटर म्हणून पास करायचा आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही स्टॅक ऑपरेशन्स वापरून स्ट्रिंग पॅलिंड्रोम आहे की नाही ते चेक करू शकता. सो आजचं रेकॉर्डेड सेशन इथेच थांबवूयात. नेक्स्ट रेकॉर्डेड सेशन मध्ये आपण सेट B1 आणि B2 बघणार आहोत. ज्यांच्याकडे लॅपटॉप्स आहेत त्यांनी घरी हा प्रोग्राम करून बघा. काही अडचण असल्यास विचारा.